राष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं 𝗙𝙑𝙣 पुन्हा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। ओके, तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ नेहमीप्रमाणे नवीन कन्सेप्टमध्ये बिटसिंग प्लस 3D इफेक्ट व्हिडिओवरती होणार आहे। डेमो व्हिडिओ तर तुम्ही प्रिव्ह्यूमध्ये बघितलंच आहे, एकदम खतरनाक असा आजचा व्हिडिओ झालेला आहे। तुम्ही जर असा व्हिडिओ बनवून सोशल मीडियावरती टाकला तर तुमचा व्हिडिओ व्हायरल होऊ शकतो, कारण की ही कन्सेप्ट नवीन आहे आणि असे व्हिडिओ सध्या कोणीही बनवत नाही आहे। तर तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातपासून शेवटपर्यंत पूर्ण बघा, तरच तुम्हाला असा व्हिडिओ तयार करता येईल। तुम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी काय मटेरियल लागेल ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती दिलेले आहे आणि वेबसाईटवरती जाण्याकरता तुम्हाला गुगल क्रोमवरती जायचं आहे आणि तिथे 𝗙𝙑𝙣 सर्च करायचं आहे आणि सर्च केल्यानंतर जी पहिली वेबसाईट आहे त्यावरती जायचं आहे आणि मटेरियल डाउनलोड करून घ्यायचं आहे। त्या मटेरियलला पासवर्ड आहे मित्रांनो, पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बोलून सांगितलेलं आहे, ठीक आहे। जर तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला हाऊ टू डाउनलोड व्हिडिओ बघा, तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल आपलं डाउनलोड करता येईल। आणि तुम्हाला नेहमीप्रमाणे हेच सांगतो की आपल्या चॅनल नवीन आला असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा। व्हिडिओ बनवताना काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टामध्ये फॉलो करून मेसेज करू शकता, तिथे मी रिप्लाय देत असतो। चला तर जास्त वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। ओके, तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ तयार करण्याकरता अलाइट मोशन ॲप लागेल। हे ॲप्लिकेशन जर तुमचं चालू नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या आणि टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यानंतर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून घ्यायचे, ठीक आहे। जर तुमच्याकडे हे ॲप नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर डाउनलोड करून घ्या, ठीक आहे। त्यानंतर तुम्हाला हे ॲप ओपन करायची आणि ओपन केल्यानंतर यामध्ये प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला जे दोन प्रोजेक्ट दिलेले आहेत, मी तुम्हाला सॉन्ग बिटमॅप आणि 3D इफेक्ट प्रोजेक्ट, ते तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती दिलेले आहेत, ते तुम्हाला अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे, ठीक आहे। तर इम्पोर्ट केल्यानंतर जो पहिला सॉन्ग बिटमॅप प्रोजेक्ट आहे तो तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे। त्याचा इंटरफेस काय अशा प्रकारे असेल तुम्ही बघू शकता। येथे तुम्हाला सॉन्ग दिलेलं आहे ऑलरेडी आणि यामध्ये तुम्हाला आता फोटो वगैरे ॲड करायचे, ठीक आहे। तर बिटमॅप वगैरे करून दिले आहेत तुम्हाला। आता तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात अगोदर बॅक यायचं आहे आणि बॅक आल्यानंतर मी जो प्रोजेक्ट दिलेला आहे 3D इफेक्टचा तो तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे आणि तो ओपन केल्यानंतर यामध्ये अशा प्रकारे दोन जे लेअर आहे सुरुवातीची ती तुम्हाला अशा प्रकारे कॉपी करून घ्यायची, ठीक आहे, आपल्या प्रोजेक्टमधली। आणि बॅक आल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे ही लेअर पेस्ट करून घ्यायची, ठीक आहे। आणि ही लेअर पेस्ट केल्यानंतर काही अशा प्रकारे आपला इफेक्ट जो आहे तो अशा प्रकारे सुरुवातीला लागून जाईल, ठीक आहे। ती मी तुम्हाला ऑलरेडी इफेक्ट तयार करून दिलेले आहे, ठीक आहे। तर मित्रांनो, तुम्हाला समजा यामधील फोटो वगैरे चेंज करायचे असेल तर तुम्हाला या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे आणि एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, ठीक आहे। आणि एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर इथे अशा प्रकारे काही ग्रुप्स तुमच्या पुढे ओपन होतील, ठीक आहे। काही अशा प्रकारे ओपन झाल्यानंतर तुम्हाला पहिला जो ग्रुप आहे लाल कलरचा त्यावरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जो सर्वात खालचा इमेज आहे तो तुम्ही इथून डिलीट करून घ्यायचा, ठीक आहे। अशा प्रकारे तुम्हाला डिलीट करायचा आहे। त्यानंतर इथून तुम्हाला जो पण फोटो ॲड करायचा आहे तो अशा प्रकारे ॲड करायचा आहे, त्याला लास्टपर्यंत ओढून घ्यायचं आहे आणि फोटोला तुम्हाला अशा प्रकारे फिल स्क्रीन फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे आणि फोटोला अशा प्रकारे खाली ओढून घ्यायचं, ठीक आहे। तर काही अशा प्रकारे आपला फोटो इथे ॲड होऊन जाईल आणि पुन्हा बॅक यायचं आहे आणि बॅक आल्यानंतर तुम्हाला अशाच प्रकारे हे जी खालची ग्रुप आहे यामध्ये तुम्हाला अशाच प्रकारे इमेजेस चेंज करायचे, ठीक आहे। तर आता बॅक येऊन जायचं, ठीक आहे। आणि त्यानंतर बॅक आल्यानंतर पुन्हा एकदा बॅक यायचं आहे आणि आपला 3D इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे। तो प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर अशा प्रकारे इथे मी जो 2 नंबरचा इफेक्ट दिला आहे बघा, तुम्ही बघू शकता 3 इमेजेस आहे यामध्ये। तर हा जो पहिला इफेक्ट आहे इथून कॉपी करून घ्यायचा आहे, म्हणजे लेअरच कॉपी करायची पूर्ण आणि लेअर कॉपी केल्यानंतर बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपल्या प्रोजेक्टवरती घेऊन जायचं चालू आणि चालू प्रोजेक्टवरती आल्यानंतर 20 सेकंदावरती यायचं आहे आणि ते तुम्हाला ही लेअर पेस्ट करायची आणि इथून अशाच प्रकारे ही लेअर पेस्ट करत चालायची तुम्हाला शेवटपर्यंत तुम्हाला ही लेअर अशा प्रकारे पेस्ट करायची, ठीक आहे। तर मित्रांनो, मी तुम्हाला जो आजचा व्हिडिओचा पासवर्ड आहे तो तुम्हाला आता सध्या सांगून देतो। आजच्या व्हिडिओचा पासवर्ड आहे 4531, म्हणजे 4531 हा आजच्या व्हिडिओचा पासवर्ड आहे, ठीक आहे। तर आपले जे लेयर्स आहेत हे अशा प्रकारे ॲड झालेले आहेत, ठीक आहे। तर तुम्हाला अशा प्रकारे लेयर्स ॲड झाल्यानंतर तुम्हाला त्यावरती क्लिक करायचं आहे आणि यावरती क्लिक केल्यानंतर एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे। पहिला जो ग्रुप आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि इथून तुम्हाला हा इमेज डिलीट करून घ्यायचा आहे आणि इथून तुम्हाला दुसरा इमेज इथे ॲड करायचा आहे आणि तो इमेज ॲड केल्यानंतर अशा प्रकारे खाली ओढून घ्यायचा आहे आणि पुन्हा बॅक यायचं आहे आणि पुन्हा खालच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि इथे गेल्यानंतर तुम्हाला तोच इमेज तुम्हाला अशा प्रकारे ॲड करायचा आहे आणि त्याला अशा प्रकारे ओढून घ्यायचं आहे, ठीक आहे। म्हणजे तुम्हाला 3 इमेजेस यामध्ये ॲड करणं आहे, तुम्हाला एक इमेज 2 ग्रुपमध्ये ॲड करणं आहे, ठीक आहे। तर मित्रांनो, हे बघा, मी तुम्हाला पुन्हा एकदा तुम्हाला अशाच प्रकारे इमेज चेंज करून दाखवतो। तर तुम्हाला प्रत्येक ग्रुपमध्ये जायचं आहे आणि इमेज अशा प्रकारे डिलीट करून घ्यायचं आहे आणि इमेज तुम्हाला अशा प्रकारे ॲड करायचा आहे। इमेजला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे, फिल कंपोजिशन हे करायचं आहे, त्याला अशा प्रकारे खाली ओढून घ्यायचं आहे, ठीक आहे।
तर अशा प्रकारे तुम्ही सर्व ग्रुप्समध्ये इमेजेस ॲड करून घ्या आणि इमेजेस ॲड झाल्यानंतर तुम्हाला प्लस सुरुवातीला येऊन जायचं आहे आणि सुरुवातीला आल्यानंतर अशा प्रकारे मी जो ओव्हरले दिला आहे तो तुम्हाला ॲड करायचा आहे आणि ते ओव्हरलेला अशा प्रकारे खाली ओढून घ्यायचं आहे, ठीक आहे. तर हे बघा अशा प्रकारे खाली ओढून घ्यायचं आहे आणि खाली ओढल्यानंतर अशा प्रकारे आपला ओव्हरले जो आहे तो बॅक साईडला लावलेला आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर हे जे शॉर्ट ड्युरेशनले आपले फोटो आहेत इथे तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचं आहे आणि इथे तुम्हाला अशा प्रकारे इमेज ॲड करायचे आहेत. सर्व जे इमेज आहेत आपले ते अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहेत हे शॉर्ट ड्युरेशनला फोटोमध्ये आणि इथे इमेज ॲड झाल्यानंतर काही अशा प्रकारे इमेजेस तुम्ही ॲड करून घ्या आणि इथपर्यंत इमेजेस ॲड करायचे तुम्हाला 7.20 सेकंदापर्यंत आणि बॅक यायचं आहे. आणि मी जो इफेक्ट दिला आहे तुम्हाला तो इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करून घ्यायचा आहे आणि इफेक्ट कॉपी केल्यानंतर अशा प्रकारे ॲप ओपन करून घ्यायची, म्हणजे प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आपला. आणि हे जे आपण शॉर्ट ड्युरेशनमध्ये फोटो ॲड केले होते या फोटोने तुम्हाला हा इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा, ठीक आहे. तर हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपला जो व्हिडिओ आहे तो एकदम तयार होऊन जाईल, ठीक आहे. आणि त्यानंतर तुमचा लोगो ॲड करायचा, प्लस बटनचा वापर करून लोगो ॲड करायचा आहे आणि लोगो ॲड केल्यानंतर सेटिंगची बाजूचे बटन यावरती क्लिक करायचं आहे आणि आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.